मोगाच्या भावानी बहिणीनो, सुभाष वेलिंगकर जो जो उलयता गोव्यात तो बरोबर उलयता. कित्याक तेका सगळे हिस्टॉरीक थिंग्स माहीत आहा. ही इज एन हिस्टॉरिकल पर्सन. तो हिस्टॉरिकल पर्सन आसा. तेचे जे पूर्वज असलेले ते पण हिंदू असलेले, माझे पण पूर्वज असले ते हिंदू असलेले. मागीर आमच्या लोकांवर आमच्या पूर्वजांवर अत्याचार झालो 16वी सेंच्युरी. त्यानंतर आमच्या लोकांवर अत्याचार झालो. आमचे ख्रिश्चनायझेशन झाले. ठीक आहे, जे झाले ते झाले, आमचे ख्रिश्चनायझेशन झाले ते झाले. पण माझी एक विनंती असा की आमच्या जी मिशनरी असतात त्यांच्याकडे व्हडले व्हडले कॉलेजीस असतात. सगळ्यात जास्त व्हडले व्हडले कॉलेजीस इंडियामध्ये असले तर आमच्या जेज्युट लोकांकडे किंवा मिशनरीकडे असतात. MBA कॉलेजेस, कॅथलिक MBA कॉलेजेस, नर्सिंग कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेजेस, डिप्लोमा कॉलेजेस. आमच्या लोकांक तुम्ही कितें करात, तुम्ही हे हायस्ट एज्युकेशन दियात आनी आमकां कितें नाका. हांव कितें म्हणटा, आमकां कितेंही नाका. कित्याक कितें कितें जाल्लें आसा, आमचे जे पूर्वज असलेले, माझे आसूं दे किंवा विलिंगरचे आसूं देत, ते शेड्यूल्ड ट्रायब्स आसून दीत, शेड्यूल्ड ट्रायब्स असलेले, OBC असलेले. आणि आता जी आमच्याकडे रिजर्वेशन्स असतात, OBC, शेड्यूल्ड ट्रायब्स, तांकां कितें गव्हर्मेंटचें रिजर्वेशन आसा, तांकां गव्हर्मेंटमध्ये जॉबचे रिजर्वेशन आसा, ॲडमिशनमध्ये रिजर्वेशन आसा. आनी मागीर ते व्हडले व्हडले डॉक्टर जातात आनी कितें इंजिनियर जातात. पण आमच्या मिशनरी कडेन कितें आसा, व्हडले व्हडले कॉलेजीस आसात. पण आमच्यांतलो एक पण कॅथलीक मनीस एक पण इंजिनियर जायत ना, एक पण डॉक्टर जायत ना, एक पण डिप्लोमा जायत ना. कित्याक पयशे नात. अरे तुम्ही कितें करात, तुमची मिशनरी आसा, तुम्ही पैसे घालात ना आणि लिहून बरोवन घेयात की बाबा तुका जॉब लागलो तर आम्ही आमच्याकडे परत वापस पैसे दितलो. तो पैसे नात, तुम्ही हे काम करात ना. आता तुमचे जे आता एज्युकेशन्स आसा, व्हडले व्हडले खूप एज्युकेशन, खूप खूप व्हडले व्हडले कॉलेजीस आसात. महाराष्ट्रात तर कमीत कमी 10-20 तर कॉलेजीस असतले तुमचे. इंजिनिअरिंग, MBBS, नर्सिंग, डिप्लोमा, हे ते. आणि आमच्यातले लोक तर शिकतच ना. तुम्ही बरल्यात की 50% कन्सेशन 50% तुम्ही ॲडमिशन दिल्यात, ते लोकांक माहीत ना. जो पॅरिश प्रिज असता तो लोकांक सांगत ना की अशा असे कॉलेजीस आसात, अशा अशा आसा. तुम्ही अभ्यास करात, तुम्ही स्कॉलरशिपची एक्झाम दियात, तुम्ही मग CETची एक्झाम दियात, नीटची एक्झाम दियात, असे काय सांगत ना. तुम्ही नुसते देव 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 करतात आणि ते रिट्रीट करत रावतात आणि आमच्या भुरग्यांक कितें सांगत नात, काय नात. आणि ती भुरगीं अशी डम रावतात आणि तुम्ही सांगत ते करतात. देव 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 देव. प्रोटेस्टंटची लोकां कितें आसात, त्यांच्या हर एक भुरग्यांक किंवा व्हडल्या मनशाक सगळ्यांक बायबलचे एका एका पानाचे माहीत आसता. आमच्या लोकांक कितें माहीतच ना. पान उगडूचे माहीत ना बायबलचे पान उगडूचे माहीत ना. समजले. कित्याक जो फादर सांगतलो तेच ऐकायचे. पहिली लोकं अनपढ असलेली, म्हणजे माझ्या वयाचे जे असतात लोक, त्यांचे मदर फादर असतात सगळे अनपढ असलेले. फादर जे सांगात बायबलचे तेच ऐकायचे, तेच खरे. पण आता तसे ना. पण प्रोटेस्टंट लोकांनी किती केले त्या पूर्वजांकी पण त्यांनी बायबल वाचूक शिकयले, कसे वाचायचे, कसे उघडायचे पान. आणि त्यांना जास्त नॉलेज असतं बायबलचे. आणि ज्यांना ती म्हणजे हे करतात, रिॲक्ट करतात की ते फादरने सांगितलं, तर ते त्याचे उत्तर फादर देता, त्यांचं पास्टर देता की असे नावा तुम्ही जे वाचलं ते बरोबर असा, पण त्याचे उत्तर हे असा. आणि आमचे फादर जे सांगतात तेच खरे. आता लोक हुशार झालेली असतात. लोक बायबल वाचतात, तुम्ही न सांगितलं तरी तुम्ही बायबल वाचतात. बायबल वाचून त्याचे नाही तुमकां शिकयतली आमची लोकां. ते तुमकां बरें वाटत ना, कारण कित्याक लोक हुशारगिरी दाखयता ना. तुम्ही मनशाने हुशारगिरी दाखयल्यार तुमकां आवडत ना. तुम्ही तर आमच्या लोकांनी बायबलचे पान वाचूक, पान असे उघडूक पण शिकूक ना तुम्ही. आणि तुम्ही जे सांगात ते आम्ही ऐकायचे बायबलचे, असे ना. माझे एकच असा सांगूचे, आमचे जे कॅथलिकचे अत्याचार झालो गोव्यात किंवा इन्क्विजिशन
ऑफ गोवा यू नो सब तुम तुमकां सगळें माहीत जाय. इन्क्विजिशन गोवा म्हणजे कितें अत्याचार, कन्वर्जेशन टू हिंदू टू क्रिश्चनायझेशन हे सगळं तुमकां माहीत आहे. जे झाले ते झाले, पण आमची लोकं अजून डाऊन ट्रॉडन असतात, बिलकुल डाऊन ट्रॉडन. पण आमच्या मिशनरीचे कॉलेजेस हायेस्ट कॉलेजेस इन इंडिया, पण आमच्यातला एक पण मनीस हायेस्ट एज्युकेशन घेत ना त्या कॉलेजेसमधून. किती फायदो? कित्याक त्या मनशाकडे पैसेच नात. पैसे ना तर तुम्ही एक एक गावातलो मनीस असा, एक गावात तुमच्या एका गावात एक तरी चेडू हुशार आसतलो. त्याला का तुम्ही पिकअप करात, ताका सी ई टीची एक्झाम दिवंक सांगात, ताका हेल्प करात, ताका तिकडे ॲडमिशन दियात. सेंट अँड्रूज कॉलेज इंजिनियरींग मुंबय ताका ॲडमिशन दियात. तेजी फी ताका सांगात तुमी. तुजी फी आसा 50% माफ, 50% तुम्ही ताका लोन काढून दियात आणि हॉस्टेलची फी तुम्ही थोडी माफ करात थोडी, आणि थोडी अशें कितें करात. तुम्ही कितें गायडन्स दियात, किंवा तुमच्या हॉस्टेलमध्ये दवरात, तुमच्या पॅरिशमध्ये दवरात. ताका तेच्याकडून कितें काम करून घेयात आणि ताका म्हणा तू थोडे काम कर 4 तास, आणि बाकीचे तुका जेवण आणि फ्री, हॉस्टेलचे फ्री सगळे, आणि तुमची फी जी आसा अर्धी आमी माफ करता. अशें कितें करात ना. तुमच्या हांगा कॉलेजीस व्हडले व्हडले कॉलेज कितें फायदो? जेन्ना व्हडले व्हडले चर्च बांदूचे आसता तुमी आमचे कडेन येतात. कुठले ते स्कूल बांदूचे असले तर आमचे कॅथलीक लोकां कडेन येतात. आणि कितें प्रॉब्लेम जालो आमचे कॅथलीक. अरे तुम्ही आमच्या लोकांक हेल्प करात ना. आमच्या लोकांक तुम्ही हेल्प करात म्हणजे फायनान्शियली हेल्प करात. फायनान्शियली तुम्ही हेल्प करू नकात, पण त्यांना एज्युकेशनली हेल्प करात. एज्युकेशन माझे हे म्हणणे आसा. जे झाले ते झाले. आता आमी क्रिस्तांव, हांव पण आतां क्रिस्तांव आसा, हांव ते सोडूं शकत ना. कित्याक ते आमची कम्युनिटी एक कम्युनिटी झालेली आसा. त्या कम्युनिटीच्या भायर वचोवचें म्हटले तर मनीस 100 वेळा विचार करूं शकता, अरे हांव गेलो तर कितें जातलें, म्हाज्या भुरग्यांचें कितें जातलें, म्हाजें हेंचें कितें जातलें. म्हणून तुम्ही कितें करात की तुम्ही आमच्या लोकांसाठी तुम्ही कितें करू शकतात. हर एक सिटीमध्ये तुमचे व्हडले व्हडले चर्च आसात. तुम्ही चर्चमध्ये थोडेशे 4 भुरग्यांक रावसाठी जागो दियात. ती इंजिनियरींग करतली, ती कोण डॉक्टर जातलो, MBBS ॲडवोकेट जातलो. अशें काय, अरे एका गांवातून एक ऑफिसर बनयात तुम्ही. एक इंजिनियर बनवात. एक इंजिनियर बनूची विचार करात, एक डॉक्टर बनूची विचार करात, आणि कितें टीचर बनूचे विचार करात, नर्सिंग बनूचे विचार. अशें केले तर असे 10 गाव ते 10 जर झाले तुमच्या पाया पडतली. पण आत्ता काय तुमच्या हातात ना. सगळे गव्हर्नमेंटच्या हातात गेलात तरी पण तुमच्याकडे तुम्ही ते करू शकतात. ही माझी विनंती आसा. आणि हे हांव कित्याक उलयता, माझें एनायलमेंट जावंक ना. एनायलमेंट म्हणजे चर्च डिवोर्स. हांवें फादर अलेक्स डिमेलो ज्युडिशियल विकार सिंधुदुर्ग, ताका ₹7,000 दिले. माझ्या पहिल्या बायलेचे डिवोर्स ऑर्डर, कोर्टाचे डिवोर्स ऑर्डर हांवें फादर अलेक्स दिले. माझ्या बायलेन फादर अलेक्स सांगले त्याच्या लुईसावर राहूचे ना. हे सगळे झाले तरी पण ह्या फादर अलेक्स डिमेलो स्वताक देव समजता. हेने 2 वर्स लावली. माझी केस ती गोव्याक धाडली. आणि 2 वर्सांनंतर म्हणता तुझी केस हयसर जायत ना, पाप साहेबा कडेन धाड. तुका देव आसाय अलेक्स डिमेलो, तू देव आसाय. म्हाका आनी म्हाज्या बायलेक रावोवचें ना. म्हाका आनी म्हाज्या बायलेक रावोवचें ना तर तूं देव आसा कितें. हांवें तुजे कडेन येयलो म्हाज्या चर्चच्या फेथ प्रमाणे. माझे काजार चर्चमध्ये झालेले म्हणून हांव चर्चची प्रोसिजर कंप्लीट करूं. म्हणजे म्हाका डिवोर्स घेतलो, हांवें कोर्टांतून कितें केलें, हांवें डिवोर्स घेतलो आणि ती चर्चची प्रोसेस कंप्लीट करूसाठी हांवें तुजे कडेन अप्लाय केले चर्चची डिवोर्स म्हणजे एनायलमेंट करूसाठी. आणि तूं एवढे वेळ लावले, 2 वर्स लायले आणि कितें कितें केलंय, हे केलं. लुईस खोटो उलयता. अरे हांव खोटो उलो कितें उलो. माझ्या बायलेन कितें सांगितलें, तुजें रावोवचें ना. हांवें तुका ₹7,000 दिले आणि सगळे झाले, आणि तूं 2 वर्स रावता. तुका व्हडलो देव आसा रे बामट्या अलेक्स डिमेलो. आणि ते
तुम्ही फादर लोक किती करतात ते आमची लोक उलयतनात कित्याक देवाची मनशां म्हणून आनी आमकां शिकयतात वय कॅनन लॉ प्रमाणे फादर दारू पिवू शकत ना. कॅनन लॉ माझ्याकडे हा नंबर. तुम्ही चेडवांचे कडेन कोणी सेक्शुअल हॅरेसमेंट केले, जर तुम्ही कुठल्या चेडवाचे सेक्शुअल हॅरेसमेंट केले, तुम्ही जेलीत वचतलेत 12 इयर्स ना आता हँग जिजू सारखे तुम्ही काय ना टांगतल्यात तुमकां खंय रोमात. ते सगळे कॅनन लॉ माझ्याकडे ह्या आसात काडलेले आसात, तुमकां सांगता मागीर. अरे तुम्ही टक्कली तुमची ना, अलेक्स डी मेलो टक्कली ना. अरे तुम्ही आमच्या लोक चांगल्या मनशां आम्ही आहोत जर चांगलो मनीस आसा, चांगल्या मनशांकी तुम्ही कितें बात करतात वय. पैसे दिलेले आसात, कोर्टाची ऑर्डर दिल्ली आसा, भायल्याक रावचें ना, तरी जायत ना, हे जायत ना, ह्या लॉ प्रमाणे जायत ना. आता गाळी माझी येता तोंडातून काय कित्याक जायत ना. इट इज मिन्स दॅट इज कॅनन लॉ इज अ फोर्सफूल लॉ. तुम्ही आमकां सांगता फोर्सफुली रावसाठी. हांवें दुसरी बायल पण केली आणि हे कॅनन लॉ सांगता तू त्या पहिल्या बायलेकूनच रावची. मग गाळी येता तोंडातून काय. अलेक्स डिमेलो आहे ना, अलेक्स डिमेलो ज्युडिशियल विकार सिंधुदुर्ग डायसिस, ताका कसली अक्कल ना. जे कॅनन लॉ आसा फेक आसा, अगेन्स्ट आसात, म्हणजे मनशाच्या अगेन्स्ट आसात, 2 मनशांच्या अगेन्स्ट आसात ते. आणि फोर्सफूल लॉ आसा काय. तुम्ही रावचे, तुम्ही करूचे, देवाचे आसा. आता गाळी येता म्हाका, आता माझ्या तोंडात गाळी येता पूण हांव दित ना काय. तुमकां अलेक्स डिमेलो तूं काजार करून पळय, भुरगीं काडून पळय, मागीर तुका कळटलें काजार म्हणजे कितें, भुरगीं म्हणजे कितें, मनशांचो त्रास म्हणजे कितें, बायलेचो त्रास म्हणजे कितें. बायलेची जी झगडी जातात, भांड्यावरून जातात काय. घरात पाल जरी येयली झगडी जातात, घरात झुरळ जरी येयलो तर झगडी जातात, तुवें झुरळ घेवन येयलय, अशी झगडी जातात. तुमकां फादर आनी बिशप लोकांक की काजार म्हणजे माहीत ना. तुम्ही कॅनन लॉ प्रमाणे जाता, पण कॅनन लॉ प्रमाणे ना तुम्ही पण चलू शकत नात. तुम्ही जर दारू पिल्यात का ना, तुमकां जेल जातले. तुम्ही कुठल्या बायलेचे काय ना मोग केलो आनी करून न्हिदल्या बिल्ल्यात कितें जर जालें, तुमकां जेल जातली. कॅनन लॉ तुमकां टांगतले अशें रोमात. ते हांव कॅनन लॉ काडलेले आसात. तुम्ही म्हाका सांगू नाकात, तुम्ही देव करून लोकांक सांगतात. आता हांव उलयत ना हेजे इन्क्विजिशन ऑफ लॉ, इन्क्विजिशन ऑर्डर गोव्याचे, आनी सुभाष वेलिंगकर ज्यो उलयता बरोबर आसा. तुमकां सांगता त्याच्या पुर्वजान पण खूप सहन केले, अत्याचार सहन केले आसा. माझ्या पण लोकांनी अत्याचार केला. हांव गोव्याचो नागव्याचो, हांव माझे अनिश्चित नागव्याचे म्हणजे का ना गावडी हांव असलो गावडी. माझे अनिश्चित गावडी जात असले, कास्ट गावडी असलेली काय. त्या लोकांक ना त्रास खूप झालेलो. पुरे 1961मध्ये का ना गावडी लोकांनी अर्धी गावडी लोकांनी का ना ख्रिश्चन झाली. 1960च्या अगोदर अर्धी लोक का ना ख्रिश्चन असलेली हिंदू झाले. आणि ती पोर्चुगीज एवढी हुशार असलेली, तिने 18च्या सेंचुरीमध्ये त्यांना कळलं की असे जातले. आमच्या गावडी लोकांचे आदर पहिले धाडून दिले दुसरे महाराष्ट्रा इकडे तिकडे कळले. ती हुशार असली सगळी काय. हे माझे सांगूचे असा, माझे एकच मत असा किती पण जाऊन देत, आमच्या लोकांकी जी बडे बडे एज्युकेशन मिळून जाय, बडे बडे पोस्टमध्ये जाऊन देत, बडे बडे आम्ही लोक टाय कोट घालता, टाय आणि कोट घालता. त्याचो तुम्ही फादर लोकांनी किंवा मिशनरी अपमान करू नका तुम्ही. आमची लोक पहिल्यापासून गेली 100 वर्षात टाय कोट घालतात. म्हणजे एक ऑफिसर, एक बडो व्हडलो मनीस, बडो हुशार मनीस, इंग्लिश येता हे जाता, तसे तुम्ही एज्युकेशन द्यात. इंजिनिअरिंग एज्युकेशन, डॉक्टर एज्युकेशन, नर्सिंग एज्युकेशन, ॲडव्होकेट एज्युकेशन, टीचर एज्युकेशन, असे तुमचे कॉलेजेस असतात. गरीब लोकांना तुम्ही करात. हांव म्हणटा पुढच्या 20 वर्सां सगळ्यांकी फ्री एज्युकेशन द्यात. आणि मागीर सगळ्यांकडे 20 वर्सांनी सगळ्यांकडे पैसे घ्यात, म्हणजे तुमचे डोनेशन घ्यात, ती लोकां दितली. नोंद करून दवरात. तुका आमी एज्युकेशन तुमकां आमी ॲडव्होकेट बनयले, तुका नर्सिंग बनयले, तेका ना जाल्यार त्यांच्या भुरग्यांकी नातरांकडून पैसे घ्यात, तुम्ही दितली सगळी. पण हे करा. बाय बाय.